Devacha povit mundiram sarves porachiva kandikora Devachi podvin mandlole molopolun sarves porachiva kandikora Devachi bodli vorti kortuvani alun sarves porachiva kandikora Devacha povit mundiram Sarvesvara Chiva Kannikora Baba Che Puta Che Ani Povitra Atmya Che Navi Amcha Somya Jesu Krista Chi Kurpa Deva Cho Mog Ani Povit Atmya Cho Ekvot Tum Che Sove Asu Magar Baba Ni No Ye Povitri Tin Fao Te Pori Vant Gyeom Che Khatir Amchi Patka Olkun Gyeoya Kal santan duk dur telyan boksune diu chak tu kahaba pandagla somya somya kakut kor somya somya kakut kor somya somya kakut kor tu patyam kapo kailai tu patyam kapo kailai Tupat kyan ka po kailai Krista Krista ka kutkor Krista Krista ka kutkor Krista Krista ka kutkor Amche katir vinanti karchak Tun deva bapa chau svyak boslai Tun deva bapa chau svyak boslai Somya somya kakut kor somya somya kakut kor somya somya kakut kor Sarvod Veda Dev amchi kakut koro ani amchi patka boksun amka sasna cha jivita pavo pratunya mokal papa tumoi pasan fao kotai te atmiko kot odikam kalabcha Kotkoti kontrekani e povitri tizzo, ami folkar somun tuji koshi. Toram cinkal san tuja povitat mean zorani sorbor, ani urbe vondkor. Am cia somnia tuja puta, Gesù Krista udeshi, to tuje sove, povitot mean cia equotan cieta, ani razvor soloita sasna cia sasnan, Daniel pravadyacha pustaka vele vatso. Aun Daniel ekdom ghabadlo. Ani buche to klen klen dorshana koltalin. Tanka lagona samko kampung laglo. Muntoch toi lagi astole antlea eklea shin aun gelo. Ani sogle godla. Tantum kite sota sa te maka sang munamen tache lagi magle. Zabab diun ya vostunso ot tane maka dilo. In char vodli zon mora molea. Pritumi ceru ubsotele te char rasa. Pun ras putvi bopodcha devacha boktan miltoli ani sodankal sasna cha sasnan tanchens raj satole. Tenna aven co tia zonvara co otvi callo. Tane oshe mole co ten zonvar mole ar pritumir ubsotele ten co te raj. Ye raj era rajam poros vegle astole Te aki pritum girastole, payatolatika mandoitole, anitizo tsurokotele, da shinganso ortoso, yara jante tek rasa upsotele, ani ancha upran ani eklo rasa. Ora sa poile rasan poros veglo astolo, antiantega rasan soklauritolo, to bo vortia deva cer aruritolo, ani bo vortia deva cembo tanto sotaitolo, kalani somur तो बोध लूँ सोतलो अन्देवता का बोक्तां अपना चे आदिन करूँ तीतलो अनि बोक्तां ता चे आदिन करतलो एका कालात दोन कालान अनि अर्ध्या कालात पुण ता चे मनसुबी सातोली अनि देवता चे कुडली पदवी काटतलो अनि ताचो सत्यानाश करून ताचे निसंतन करतलो Ani podvi ani rai pon ani onthala khala astolya. Sogna raja che vod pon, bo vod tia deva cha boktan,
चे पोर्जेक देवदितलो ताची पदवी सासनाची पदवी आनी सगले सोम राज्यां ताची सेवा करतलीं आनी ताचे आयकतलीं। देवाचे उतर ये साबा ताका महिमा दियात, मान दियात सासनाच्या सासनांक, आनी एक पावट ताका महिमा दियात, मान दियात सासनाच्या सासनांक। मनशाच्या पुता दुवानो सर्वेस्वराक वाकणा, इस्रायला सर्वेस्वराची वाकणणी कर साबा, ताका महिमा दियात, मान दियात सासनाच्या सासनांक। सर्वेस्वराच्या याज्ञिकानो सर्वेस्वराक वाकणात, सर्वेस्वराच्या सेवकानो सर्वेस्वराक वाकणात, ताका महिमा दियात, मान दियात सासनाच्या सासनांक। सर्वेस्वराक सोई सोई, सर्वेस्वराक सोई सोई, सर्वेस्वराक सोई सोई सोई। मनशाच्या पुता मुखार खात्रीन उबी रावूं, तुमी पुर्ती जावचे खातीर सगलो वगत मागणे करून सागृत रावात, तयार रावात। सर्वेस्वराक सोई सोई सोई। सर्वेस्वर तुमचे सवे आसूं, लोका परमणेंचे सुख्रिस्ताचे शुभ वर्तमान। जेसून आपल्या शिसांक म्हणे, तुम्ही तुमची चोतराय दोरात ना तर जेवणा खाणांक लॉकडावन वेगळीकाय करून आनी ह्या जिवाचे उसके काढून तुमची काळसां जोड जातीत आनी तो दीस तुमचेर अकस्मात येत। संवसारांत आसलेल्या सगळ्या मनशांचेर फास करतलो, फास कसो तो येतलो। ज्यो सगल्यो वस्तू गरज्यो आसात त्यो तुमी वाटावंक वाटावन येवंक, मनशाच्या उता मुखार खात्रेन उबी रावूंक, तुमी पुर्ती जावचे खातीर सदां मागणें करून जागृत रावात। जेसू क्रिस्ताचे शुभ वर्तमान। ये मंगळ भाव भयणीनो, पयल्या वाचपान आमी पळयतां की सैतानाचे आनी वायट करतेल्यांचे निसंटन जातेले। देवाची पदवी सासनीक पदवी जावन आसा। आयच्या शुभ वर्तमानांत जेसू आमकां म्हणटा, शेवटाचो दीस अकस्मात येतलो, त्या दिसा तयार रावूंक आमी मागणें करून जागृत रावूंक जाय। हें करूंक देवाची कृपा मागुया, आमेन। सर्वेस्वरा सृष्टीच्या रचणारा, उदारपणान नवंडो बेटयता, ऋतुमिंदिला मनशा वावरान केला, तो जातलो जिविताचो उंडो। सासना सासनांग देवाक सोय, सासना सासनांग देवाक सोय, सासना सासनांग देवाक सोय, सासना सासनांग देवाक सोय। सर्वेस्वरा सृष्टीच्या रचणारा, उदारपणान लागसरो पेटयता, नकमारेन दिला मनशा वावरान केला, तो सातोलो आत्मीक पिवन। सासना सासनांग देवाक सोय, सासना सासनांग देवाक सोय, सासना सासनांग देवाक सोय, सासना सासनांग देवाक सोय।
मछबाबणी नो मजान तुम छे बलिदान सर्पत बेदारा देव बापाक मान था तोसले सामुन मागात ए तुम चातांतले बलिदान आपल्या मना करी मोहिमे आमचे आणि आपके कोविड शुभेच्छा दवाक सर्वे स्फोट मानून घेऊ. देवा आमच्या प्रीतीच्या बापा तुझ्या मनात पेटोवन फॉरमायला ती पोवीत देणी मोवळा येन मानून घे तांचे वर्णी आम्हीच तुझ्या दोया काळसात मनशा तुझ्यो आज्ञा सदांच पाळूंक आमकां तुजे कुर्पेचें बळ दी हे आम्ही मागतां तुझ्या पुता जेसूचे नावी. सर्वे स्फोर तुमचे सवे आसूं आमची काळसां उबारुया. सर्वेस्पराक आमच्या देवा दिन वासूया. सर्वेस्परा पवीत बापा सर्वत वेदरा आणि सासनाच्या देवा सत्काली आणि सर्वताय जेसू ख्रिस्त आमच्या सोमिया वरवीं आम्ही तुका दिन वासूंक फावो हो कायदो निकीचो आणि आमच्या फायद्याचो मोगान आम्ही ताचे मरण समोर उमतांव जिव्या बाबार्थान ताचे पुनर्जीवन पण परगोडता थीर बरवा शांताच्या मोहिमे बंतियेनिया कोंत्रेकता देखून आता देवदूतां आणि भक्तां सांगाती निरंतरी आम्ही तुझी स्तुती गायता. पवित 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 नलबारांचो सर्वेस्पर तू सर्गांनी संसार बरल्यात तुझ्या वैभवान उत्सर्गी तुका सोई सोई सोय सर्वेस्पराचे नावी येता ताका सोई सोय उत्सर्गी तुका सोई सोई सोय. बापाक रस तूं पवीत तूं सगळ्या पवीतपणाची सोड तुझ्या पवित्रत्वान धाडून इंदेनी पवित कर म्हण आम्ही मागता जाऊं ती आमकां आमच्या सोमिया जेसू ख्रिस्ताची कोड आणि रगत आपलेच खुशेन कश्ट मरण सोसूंक वेचे आदी ताणें उंडो घेतलो तुका दिन वासून तो मोडलो तो आपल्या शिसांक दिलो आणि म्हणे ओ तुम्ही समेस घेया आनी खाया ई मोची कूड तुमचे पासो समर पुंची. तेच परीन जेवण जातूच ताणें काल्स घेतली तुका नव्यान दिन वाचलो ती आपल्या शिसांक दिली आनी म्हणे तुमी समेस घेयात आनी आंतले पियेयात ही म्हज्या रक्ताची काल्स नव्या आनी सासनीक कोराचे हे रगत पदकाचे बक्षणे मेळच्या तुमचे पासत आनी समेस मनशां पासत ते वारोवतले हे म्हज्या उगडासा खोरा. बाबाचो घूट पोळ घोटुया जेसू मेलो जेसू जीवन साला जेसू नोम्यान येतोलो. बापा जेजूच्या मरणाचो आणि पुनर्जीवनपणाचो आम्ही भक्तीपणी उगडास कोत्ता आणि अजिविताचो उंडो आणि ईश्वर म्हणेची काल्स तुका समर्पितां तुझे मुखार येऊन आणि तुझी सेवा करूंक आमकां फावो केले देखून आमी तुका दिन वाचता आणि जेजूची कूड आणि रगत सेपतेले आमा समेस्तान पवित्रात्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतायेन मागता. सर्वेस्परा आखे पृथ्वीचेर विस्तारलोले तुजे पवित्र सभेचो उगडास कर आणि फ्रांसीस आमच्या बायेवन बापा ऑस्वर्ड आमच्या गवळी बापा आणि सगळे याज्ञिकी वर्गा बाराबर तिका प्रिती मोगान वाडय. पुनर्जीवन बाणाचो बरबार सोद धरून मेल्यान त्या आमच्या भाव भयणीची काकूत कर तांकां तुजे इश्टागतीन मेल्ल्या समेस्तांक तुजे पोर चोलीत मुखा मोल पळयोंक फावो कर आमा समेस्तांची दया कर म्हण आमी मागता. आंकवाद बारीक हे देवाचे माये सांगाती भाग्यवन जोसे तिच्या पोती सांगता भाग्यवन दोन दुता आनी सत्काली तुका मनवल्यान त्या सगळ्या भक्तां बाराबर सासनाच्या सुखांत आमकां वांटो दी तांचे सांगता तुजी मोहिमा गावूंक आमकां फावो कर जेसू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं त्याच जेसू वरवीं त्याच जेसू सांगता त्याच जेसू कांय
पवित्र आत्म्याच्या एकपणान सोडपोदवेदार बापा सोर वंडन आणि वैभव तुका सासनाच्या सासनान आमच्या सोडमुंडाराची आज्ञा मनान दवरून ताणें शिकयलेले प्रार्थन दीर घेवन म्हणया आमच्या बापा स्वर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें राज आमकां येवं तुजी कशी स्वर्गार जाता तशी संवसारान जावं आमचो दिसपट्टो किरास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितां तशें आमचीं पांतकां बोगोस आनी आमकां दालदेन पडोंक दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार सदेस्परा सोर वायटांतली आमकां निवार दया करून ह्या जिवितान सवस्कार आमकां दी सर्गीच्या सुखाक आनी आमच्या सोरबोंदाराक जेसू क्रिस्ताच्या येण्यांक आमी बरवां शाणोत रेखतां तर आमकां तुजे उदार काकुतीन सोर पाकांतली सुटोय आनी सोर वाकांतांतली वाटाय कित्याक राज वटची पदवी आनी मोहिमा तुजी सासनाच्या सासनान सोमया जेसू क्रिस्ता तुवें तुज्या दोनदूतां मुळे तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता आमच्या पातकांचेर न्हय पूण तुजे पवित्र सोबेच्या बावर्ताचेर दिश्कार आनी तुजे खुशे पोरमणे तिका शांती दी आनी तूच तिका एकवटान सांबाळ जो जियेताय आनी राजवट चलयताय सासनाच्या सासनान सोमयाची शांती सदांकाळ तुमचे सोवे आसूं एकामेकांक शांती दिवया देवाचे शेळये संसाराचे पाप काडटले आमची काकूत कोर देवाचे शेळये संसाराचे पाप काडटले आमची काकूत कोर देवाचे शेळये संसाराचे पाप काडटले आमकां शांती दी आमच्या सोमयाचे सो क्रिस्ताचे कुडी आनी रोगताचे मिसोळणे वरवीं आमकां ती सेवतल्यान सासनाचे जिवीत मेळूं सोमया जेसू क्रिस्ता तुजी कूड आनी रगत आमी सेवूंक वेता ती आमचे जोडटी आनी खास हाडिना जावं पूण तुजे काकुतीन आमच्या अत्म्यान तशेंच कुडीक भलायकी आनी ओकत दिवं ही देवाची शेळी संवसाराचें पाप काडटा ती शेळयेचे जेवणां आपयल्यान ती सुभागी सोमया तुवें म्हजे भितर येवचें म्हाका फावना पूण तुज्या एकाच उतरान म्हाका भलायकी मेळटली मोगाळ जेसू तूं सांतिस्म साक्रामेंतान हाजीर आसाय म्हूण हांव सत मानतां सगळ्या वस्तूं परस हांव तुजो मोग करतां तुका म्हजे सवें घेवंक हांव आशेतां म्हज्या काळजान आनी अत्म्यान येवंक हांव तुका विनंती करता तूं म्हज्या काळजान आसाय म्हूण हांव तुका विंगेंत येवकार दिता तूं सदांच म्हजे बराबर एकवटोन राव तुजे सोडशिलो पयस जावंक केदींच निर्मिनाका सोमया जेसू ये तूं ये म्हज्या काळजान रावंक ये तुझे बाहेर मोजा देवा शांती ना मोजा अत्म्यां तू एकलोच म्हाका राखताय तू एकलोच आदार दिताय तू एकलोच म्हाका राखताय तू एकलोच आदार दिताय सत्पदवेदारा आनी काकुतकारा देवा तूं समोग सगळे रचनेकान सगळ्या जाग्यार पावयताय संवसाराच्या वेगवेगळ्या भागांत कोरोना व्हायरस आचे पिडीन पडलेल्या खातीर आमचें मागणें तूं दवरिनाय
ही पिढ्या पसरल्या ती थांबूंक आमी तुजे मुखार येवन मागणें कोत्ता हांव. हे पिढेंत आसलेलीं बरी जावंक आनी तांच्या फॅमिली खातीर मागणें कोत्ता हांव. हे पिढेंत आसलेल्यांचो सांबाळ कोत्तात. आमकां अजुनी कोठाय फावो जावंक आमी मागता हांव. हें प्रार्थना आमी कोत्ता हांव क्रिस्ता आमच्या सोम्या वरवीं प्रार्थुया. सोटपोत वेता देवा आमच्या दोयाळ बापा जेजूच्या कुडी रक्ताच्या संस्कारांत वांटो दिवन तुवें आमकां संतोशान भरले आहाय. तुज्या मोगाचे वेंगेंतली आनी आमच्या भाव भयणीच्या एकवटांतली वेगळी सोडूंक कदींच आमकां निर्मू नाका. वो उपकार आमी मागता हांव आमच्या सोम्या जेजू क्रिस्ता वरवीं. सर्वेस पोर तुमचे सवे आसूं. सोडपोत वेदा देव बाप पूत आनी पवित्रात्मा तुमचेर आशिर्वाद घालूं. वचून येयात क्रिस्ताचे शांतीन तुमकां धाडटा. जेजू नाका म्हाका ग्रेस्काय जेजू कणगे सोगली बोडाय. तुंच जेजू तुंच म्हाका साय. तुंच जेजू तुंच म्हाका साय. मंगळ बाबणी नवो देवान आमकां बरी सांज सांनी बरी रात दिवं आनी आमचे भरपूर बेसांव तो आमेन.